बघूया. बघा, परिसंस्थेपणे दोन प्रकार पडतात. यामध्ये दोन घटक असतात. पहिला घटक असतो अजैविक घटक आणि दुसरा घटक असतो जैविक घटक. अजैविक घटकांचे पुन्हा भौतिक व रासायनिक असे दोन प्रकार पडतात. भौतिक म्हणजे जे पर्यावरणामध्ये पूर्वीपासूनच असतात असे घटक, आणि रासायनिक म्हणजे त्या ठिकाणी रसायनांचा त्यामध्ये समावेश असतो ते रासायनिक घटक. मग बघा पुन्हा भौतिक घटकांमध्ये कुठले कुठले घटक असतात. हवा, पाणी, बाष्प यांचा भौतिक घटकांमध्ये समावेश होतो, आणि रासायनिक घटकांमध्ये पोषण द्रव्यांचा समावेश होतो. पोषण द्रव्ये कुठल्या प्रकारचे असतात. दोन प्रकारचे असतात. त्यातील पहिला असतो असेंद्रिय पदार्थ आणि दुसरा असतो सेंद्रिय पदार्थ. असेंद्रिय पदार्थ म्हणजे कुठले, तर त्या ठिकाणी ऑक्सिजन, नायट्रोजन, त्यानंतर सोडियम, पोटॅशियम हे जे घटक आहेत त्यांना आपण असेंद्रिय पदार्थ म्हणतो. आणि सेंद्रिय पदार्थांमध्ये त्या ठिकाणी कर्बोदके, सिद्ध पदार्थ, त्यानंतर प्रथिने यांचा समावेश होतो. त्यानंतर पुढचा परिसंस्थेचा घटक आहे जैविक घटक. जैविक घटकांमध्ये स्वयंपोषी आणि परपोषी हे दोन प्रकार पडतात. तुम्हाला मी आधीही सांगितलं, स्वयंपोषीमध्ये उत्पादक वनस्पतींचा समावेश होतो. वनस्पती हा स्वतःचं अन्न स्वतः त्या ठिकाणी प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे करत असतात. त्यामुळे त्यांना उत्पादक वनस्पती किंवा स्वयंपोषी असे आपण म्हणतो. त्यानंतर परपोषी. परपोषीमध्ये प्राणी आणि विघटकांचा समावेश होतो. प्राण्यांमध्ये प्राणी हे भक्षक असतात. काही प्राणी हे शाकाहारी प्राणी असतात, काही हे मांसाहारी प्राणी असतात. शाकाहारी प्राणी फक्त वनस्पतींचाच त्या ठिकाणी त्यांच्या आहारामध्ये समावेश करतात, आणि मांसाहारी प्राण्यांमध्ये भक्षकांचा त्या ठिकाणी समावेश होतो. त्यांचे तीन प्रकार पडतात, प्राथमिक भक्षक, द्वितीय भक्षक आणि तृतीय भक्षक. जे शाकाहारी प्राण्यांना खातात त्यांना आपण प्राथमिक भक्षक म्हणतो. प्राथमिक भक्षकांचा आहारात समावेश करतात ते द्वितीय भक्षक असतात, आणि द्वितीय भक्षकांना जे खातात ते तृतीय भक्षक असतात, उदाहरणार्थ वाघ आणि सिंह. त्यानंतर विघटक. विघटक आपण कोणाला म्हणतो, जेव्हा वनस्पती किंवा प्राणी, कुठलीही वनस्पती किंवा प्राणी मृत पावते तेव्हा त्यांचे जे अवशेष असतात ते जमिनीमध्ये गाडले जातात, जमिनीमध्ये फुटतात. मग त्यांचं विघटन करण्याचं काम ते वर्षानुवर्ष त्या ठिकाणी पर्यावरणामध्ये तसेच साचून राहत नाही. तर त्यांचं विघटन करण्याचं महत्त्वाचं काम हे जीवाणू आणि सूक्ष्मजीव करत असतात, म्हणून त्यांना आपण विघटक म्हणतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे बघा, परिसंस्थेमध्ये तुम्ही उदाहरणार्थ ऐकलं असेल तर साऊथकडे किंवा दक्षिण भारतामध्ये भाताची शेती केली जाते. भाताची शेती करताना त्या ठिकाणी बरेच असे नागतोळे त्या शेतीवर असतात. हे नागतोळे ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी नागतोळ्यांना खाणारे बेडूकही तिथे दिसतात, आणि बेडकांचा आहारात समावेश करणारे साप यांचाही त्या ठिकाणी तिथे समावेश असतो. मग बघा, यापैकी एकही जर प्राणी त्या ठिकाणी मृत पावला किंवा एखाद्या एक प्राण्याची संख्या जर आपोआप कमी झाली पर्यावरणामध्ये, जर समजा बेडवतच त्या ठिकाणी पूर्णपणे नष्ट झाले, तर काय होईल, नागतोळ्यांची संख्या वाढेल. नागतोळ्यांची संख्या पर्यावरणात वाढली तर पर्यावरणाचा हळूहळू ऱ्हास व्हायला सुरुवात होईल. तसेच सापांनाही बेडूक नष्ट झाल्यामुळे अन्न मिळणार नाही, आणि सापांची संख्या त्या ठिकाणी दिवसेंदिवस हळूहळू कमी होईल. अशा प्रकारे पर्यावरणामध्ये सर्व घटक हे एकमेकांवर अवलंबून असतात. अशा या पर्यावरणाचं आपण त्या ठिकाणी रक्षण केलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे, तेच आपण या पाठामध्ये पर्यावरणीय व्यवस्थापन या पाठामध्ये शिकणार आहोत.